पाण्यात गेलेलो बाबा, पाण्यात गेलेलो, चूक केलो बाबा। आयुष्यातील आनंदाचा टर्निंग पॉइंट अर्थात लग्न। आनंद, उत्साह आणि आयुष्यात सर्वात मंगल अशा क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी तो आतुर झालेला। सोयरीक तर जुळले, पुढच्याच महिन्यात मुहूर्त। मुलीकडचे लोक घर पाहण्यासाठी सिंधुदुर्गात आले। या आनंदी क्षणाला चार चांद लावण्यासाठी त्यांनी पिकनिक स्पॉट निवडला, तो वेळागर शिरोडा। दोन्हीकडचं कुटुंब गप्पा गोष्टीत, आनंद उल्हासात न्हावून गेले। काही क्षण वेळागर बीचवर मौज मस्तीही केली। 9 जणांनी हातांची साखळी केली, लग्न ठरल्याच्या आनंदाचं सेलिब्रेशन केलं। उत्साहाला उधाण होतं अन तिकडून आली काळाची उंच लाट। फरांसाठी हाच पिकनिक स्पॉट अखेर ब्लॅक स्पॉट ठरला। आनंद अश्रू गोठले, कुटुंबाच्या आर्त आक्रोशानं वेळागर किनाऱ्यावर हृदय पिळवटून टाकणाऱ्या किंकाळ्या ऐकू आल्या। लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या बेळगाव येथील कुटुंबावर काळानं झडप घातली अन एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं। शुक्रवारी घडलेल्या या हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण सिंधुदुर्ग हळहळला। वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा वेळागर समुद्रकिनारी पर्यटनासाठी गेलेले 9 जण समुद्रात बुडाले। यातील 2घांना वाचवण्यात यश आलं। शुक्रवारी सायंकाळी 3घांचे मृतदेह सापडले, तर शनिवार दुपारपर्यंत अजून 2 मृतदेह सापडले। मृतांमध्ये कुडाळ पिंगुळीमधील मणियार कुटुंबातील 2 होते, तर बेळगावमधील कित्तूर कुटुंबातील 6 जणांचा समावेश होता। ही घटना शुक्रवारी सायंकाळी 4:45च्या दरम्यान घडली। यातील 25 वर्षीय फराहान मोहम्मद मणियार याचं लग्न पुढच्या महिन्यात होणार होतं। ही सोयरीक बेळगाव इथं जुळली होती। फरहान याचं पिंगुळी गुडीपूर इथं असलेलं घर पाहण्यासाठी मुलीकडचे नातेवाईक शुक्रवारी पिंगुळीत आले। दुपारनंतर त्यांनी पर्यटनासाठी शिरोड्यात जाण्याचा बेत ठरवला। जेवण आटपून सुमारे 10 ते 12 जण सायंकाळी 4:15च्या दरम्यान वेळागर इथं दाखल झाले। यातील 9 जण समुद्राच्या पाण्यात हाताची साखळी करून खेळत होते। याच दरम्यान अचानक मोठी लाट आली आणि या लाटेबरोबर सर्वजण समुद्रात खेचले गेले। लग्नाची बोलणी करायला आलेल्या बेळगाव येथील कुटुंबावर काळानं घाला घातला। घटनास्थळी आलेल्या कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता। फरहान अतिशय मनमिळावू स्वभावाचा मुलगा, गॅरेजमध्ये काम करायचा। फरहान मणियार याचं लग्नाचं स्वप्न यामुळे अपुरंच राहिलंय। या दुर्घटनेत आतापर्यंत 5 जणांचे मृतदेह मिळाले। यात मृतांमध्ये बेळगाव येथील फरीन इरफान कित्तूर वय 34 वर्ष, इबाद कित्तूर वय 13 वर्ष, कारवार येथील नमीरा अत्तार वय 16 वर्ष, गुडीपूर कुडाळ येथील फरहान मणियार, बेळगाव येथील इकवान कित्तूर वय 15 वर्ष यांचे मृतदेह आढळून आले। मात्र अद्याप इरफान मोहम्मद इसाक कित्तूर वय 36 आणि कुडाळ पिंगुळी गुडीपूर येथील जाकीर निसार मणियार वय 13 हे बेपत्ताच आहेत।